here. It's a redness. There is a lot of swelling here on the foot. You can see the swelling as well as pain. There is heat also of the area. You have also the swelling on the foot which is there. You can see the swelling of the foot which is quite marked. हे किती दिवसाचं झालं हे? Can you get it? So you have this whole of this ulcer that is formed in 8 to 10 days. You have seen a lot of pus there. This is also there. There is hardly any healthy tissue in both of these situations. तो दुखतंय का का? नाही. इथं हे झालं इथं. So this is the situation that we have seen her today. Why? 69. डायबिटीस आहे का नाही आहे? नाही. शुगर सगळी चेक केलेली आहे. काय झालं हे घोटाळा सांगा बरं पटशीर थोडक्यात. पाण्याची पिशवी घेऊन शेकत होतो. शेकत असताना ते पोळलं. पोळल्यानंतर पोळ उठल्यानंतर त्याला मलम लावल्यानंतर ते फुटलं आणि फुटल्यानंतर परत ते ड्रेसिंग 2-3 दिवस मी घरात केलं. नंतर तुमच्याकडे. बरं. मग आता ही परिस्थिती काय ह्याच्यामध्ये काय ठणका काय आहे? इथं दुखतं इथून इथंपर्यंत आणि हे होत नाही म्हणजे चालता येत नाही आणि मला पाय टेकवता येत नाही बसता येत नाही. बोटं हलू शकता का? होय. इथं वरती गाठ आली आहे का? नाही. जांगेत नाही. थंडी ताप आहे का? नाही. थंडी ताप काही नाही अजिबात नाही. बरं. इथं गाठी आली आहेत नाही इथं. यू कॅन सी दी यू हॅव नोट्स which are red. Can you see this? Here you see redness in parts where you can see small redness, heat spots. There are more of lymph nodes that you could see. These are the nodes that you can see going up, not in the knee but just below the knee. You have this, and they are very hard and painful. You have such nodes which are coming up. These are more lymph nodes that have come up. You can see the heat redness of the part and the pus in it. So we'll start the dressing and we'll do the medication also and see how he moves or changes. And to see that whether this ice cold fermentation helps him or warm helps him. काय वाटतं गरम थंड हे बर्फ लावतोय मी बरं वाटतंय थोडं बरं वाटतंय. कशामध्ये बरं वाटतंय? ठणका कमी आहे का जळजळ कमी आहे? ठणका कमी आहे निश्चित. आता मी तुम्हाला गरम पण लावून दाखवतो. मला आता सांगा गरमनी बरं वाटतंय का गारनी बरं वाटतंय? काय झालं? काय नाही. मग असं काय दम लागलं? नाही पण हे आता ह्याच्याने त्रास होत नाही ना तुम्हाला? याच्याने त्रास काय होत नाही. ह्याच्याने जरा समाधान आहे का? Just pause it. You do warm mobilization. Pause. We have cleaned the wound. Much of the slough has been removed, and you can see some granulation tissue there. But you still have some slough remaining. Later. You still have some slough remaining, and you have the redness of the situation, which he says is better by cold ice fermentation. Now we will judge the warm water fermentation also. फार गरम नहीं ना? ये कॉटन बहुत हॉट है क्या? समाधान आहे. समाधान आहे. मग ह्याच्याने समाधान आहे का बर्फाने समाधान आहे? जास्त कशाने बरं वाटतं? पण तुम्ही 2 गोष्टी जेवायला आवडते दिलं प्लीज मला ज्याचे समाधान वाटतं समाधान याच्याने आहे. He feels more better by warm. Though he got this. याच्याने समाधान जास्त आहे का? होय. हे बघा आता हे गार लागलो. हे जास्त ओढतंय का समाधान देत आहे का गरम जास्त समाधान देत आहे? दोन्ही सारखे बोथ आर गिविंग द सेम इफेक्ट. फॉरगेट. चलो ये पानी रहने दो. वी कैन यूज फॉर हैंड वॉशिंग. कसं आहे आता? काय कशामध्ये दुखाव ठीक आहे? दुखावा जास्त आहे. दुखाव वाढलाय. दुखतं फक्त बाकी काय नाही.
10-1 मिनिट शांत बसलं ना काय वाटत नाही, पण दुखा लागलं म्हणजे काही संपतच नाही. त्याच्यामुळे मला काही करता येत नाही आणि मग दुखा लागलं की मग तडफडत असं वाटत. झोप लागली काल रात्री? नाही, म्हणावी अशी नाहीये, पहिल्यापासून नाही. हे घेतो. दिस इज वुंड बिफोर ड्रेसिंग. 2 दिवस झाले ना तुम्हाला ड्रेसिंग करून? तिसरा दिवस आहे. हां. बोला गावडे काका, काल आला होता तुम्ही, आता 2-3 दिवसापासून चालू आहे. 3 दिवसापासून चालू आहे. हा, काय काय झाली गडबड आता? कसं आज तिसरा दिवस ना? तिसरा दिवस आज जरा बरं आहे. सकाळी चालता फिरता आलं थोडंसं मला. हा दुखत नाही पूर्वी इतकं. हा आणि पायाची सूज पण थोडी कमी झाली. दुखणं किती कमी आहे रुपये? 12ने. चालणं झालं म्हणजे काय झालं म्हणलं तुम्ही? चालणं झालं म्हणजे पूर्वी कसं 5 किंवा 6 फुटापेक्षा जास्त चालत नव्हतं. हा, आज मी माझ्या चोपाळ्यापर्यंत येऊन बसलो, म्हणजे बाहेर 20 फूट लांब बसलो. तिथून काल ड्रेसिंग करून गेल्यानंतर कधी बरं वाटू लागलं तुम्हाला? ड्रेसिंग करून गेल्यानंतर मी लगेच घरी गेलो आणि शांत पडून झाली. हा, आणि झोप काय म्हणलं? झोप रात्री व्यवस्थित लागली. हा, तसं नेहमीसारखं नाही, पण नेहमीपेक्षा बरी. So this is the dressing just opened. We had done the dressing yesterday. You can still see the redness around the wound, but yet the redness is much less. What is more impressive today is we are not seeing the suppurative situation. The suppuration, which was very strong, has been much reduced. Also in the lower wound that you see. What else you see there, Vajeda? Discharge from very thick. हाँ, discharge were thick and lumpy. What happened? But the pulse definitely is less, and most important is the offensiveness. Today we are not getting that offensiveness, correct? The offensiveness is much less. So this is just before dressing. You have not yet dressed it, not yet cleaned it. So before cleaning in a day, this much amount of change, a big change that we have seen is, you can see a lot of granulation tissue. The dead tissue or the dermis is very much less. The redness and heat also is much reduced, but there is still there, and patient could sleep in the night. झोप लागली काल काय औषध न घेता? म्हणजे आमची पुडी दिलेली तीच की, झोपेची गोळी जी ट्रायका घेत होता ती नाही. हां, आणि झोपी लागली आणि दुखावा चाललं तुम्ही स्वतः. ते 2 फरक तर तुम्हाला जाणवले. फर्स्ट क्लास, व्हेरी गुड. ओके, वी डू इट फर्दर. कसे आहे आता? बरं आहे. दुखावा बरा आहे? नाही मॅडम, थोडासा दुखतो पण. दुखतोय का? पण आधीच्या मानाने किती कमी आहे? खूप कमी आहे. तसं जवळजवळ 60-65% कमी आहे. 65% कमी. झोप लागली का रात्री? रात्री थोडीशी लागली, नेहमीसारखी नाही, म्हणावी इतकी झोप नाही. पण परवापेक्षा ठीक होती का? हो, ठीक. आता याच्यामध्ये काय आहे जास्त? काय दुखावा आहे? जळजळ आहे? दुखावा आहे म्हणजे दुखतंय, बाकी काय नाही. दुखतंय. Discharges are still there. Offensiveness same as before. Discharges are much thick. This is dressing. This is wound before dressing. बोला, कसं आहे काका? बरं आहे जरा. काय बरं आहे? जखम बरी आहे, दुखावा कमी झालाय, हा झोप बरी लागते, हा भूक अजून म्हणावी इतकी लागत नाही. हा म्हणजे अक्षरशः आता
भूक लागल्यावर माणूस कसं जेवतो तसं मनापासून भूक लागतच नाही. करेक्ट. फक्त टायमिंग मध्ये काहीतरी खायचं खाल्लं जाते एवढंच. हां हां पण बाकी नेहमी पाणी तहान सगळं व्यवस्थित. हां. चालणं वाढलंय का? चालणं वाढलंय का? आज फक्त अर्धा फरलांग चालले, फक्त अर्धा फरलांग. अर्धा फरलांग. किती दिवसांनी चाललात हे अर्धा फरलांग? 15 दिवसांनी. 15 दिवसांनी. तेवढं चालू शकलात? हो. बर. पण आल्यावर पाय जरा सुजला ना पण. आल्यावर सुजला पाय. सुजला पाय. काल एवढी सूज नव्हती. सकाळी जाताना पण एवढी नव्हती सूज. कुठं चालून आलात? एप्लामेंट चौकात. या प्लांट चौकात उतरून आळंदच्या बघण्यातल्या शेवटच्या घरी गेलो एवढंच. हां. ते त्या हॉटेल वैष्णवी जवळ उतरलो होतो ना गेलो एवढंच. पण चालू शकला. झोपेचं काय म्हणलात? साधारणपणे बरी लागते, पूर्वीपेक्षा तरी बरी. बरी. 10-12 दिवसापेक्षा बरी. बरं. काय व्हॉट इज दी वूंड? नाव वी हॅव जस्ट ओपन द वूंड, वी हॅव नॉट येट ड्रेस्ड इट. नाव द सिच्युएशन आफ्टर ओपनिंग द वूंड, यू कॅन सी clarity in the wound, that the edges, you can see the edges of the wound. You don't have much pus in it. The pus part is much less. You can see the granulation tissue also. The redness which was there, the inflammation, the cellulitis which was there around the wound has much reduced. There is much reduction in the cellulitis part. तिथं दुखतंय का वरती दाबताना? इथं दुखतंय का? The edema also is reduced. आता एवढं जोरात आपल्याला थोडंसं You can still see a little bit of edema there. And here khalsa khadda, that this has healed up quite well, otherwise it was quite deep. The depth is much less, the pus is much less. So little edema दाखव. Teka chala, teka. So you can see on the foot also, the swelling has reduced, but yet there is an edema over it. आतली बाजू दाखव. You see this cellulitis also has much reduced after the remedy. The sleep is better and if you walk for few steps today, much better than before. ठीक आहे. औषध सगळं संपलं का? हो. पसरड साफ आहे? हो. पसरड झाली? हो. लघवी पण साफ आहे, काही तक्रार नाही? राईट. ठीक आहे. देतो पुढचं औषध आणि ड्रेसिंग. This is the wound that you see after dressing. We have cleaned the wound. After cleaning the wound, now we will dress it with our remedies, and you can see this granulation tissue. The edges are much clearer and hardly you can see any pus remaining. तुम्ही काय बर्फ थंड काय लावलं होतं म्हणला तुम्ही? ही ओपन प्रेस असताना बॅटरी काढल्यानंतर वरची बाजू असते ना, हां, तिथं बर्फाने शेकलं. हां, त्याला दुखायला लागलं तर म्हणून शेकलं, ते बरं वाटलं. हां, आणि मग एक 10-5 मिनिट शेकलं. हां, मग मुलगा म्हणाला नको आता पास करा म्हणलं. हां. कारण एक पर्यंत झाले ते आता दुसरं नको, त्याच्यापेक्षा आपण थोडं थोडं करून हे करा म्हणून. पण गरम निशेकून बघितलं का? नाही अजून नाही, बर्फानेच बरं वाटलं ते. भीती वाटायला लागली गरम. भीती वाटायला नाही गरम. ठीक आहे, चालेल, देतो औषध तुमचं. ठीक आहे, चालेल. बोला काय झालं? आपण शनिवारी केलं होतं ड्रेसिंग तुमचं. हो. काय झालं शनिवार नंतर? शनिवारनंतर काय काल दिवसभर काय त्रास झाला नाही डॉक्टर. हां पण आज सकाळपासून थोडंसं दुखायला लागलं म्हणून हां हां. आज 4:45 वाजता यायचं होतं, पण सकाळी लय दुखायला लागलं म्हणून विचारून आलो. बर. ठणका कधीपासून वाढला? सकाळपासून. आज सकाळपासूनच आहे. रात्री झोप लागली का? होय. व्यवस्थित लागली का? तशी नाही, प्रमाण पण बरी लागली. चालणं काय वाढलं का तेवढंच आहे? तेवढंच आहे. तुम्ही परवा जे थोडंफार चालला तर तेवढं चालला का तेही चाललं नाही? ते पण नाही चाललं काल. का? नाही, दुखायला लागलं म्हणून जात नव्हतं कुठे. पोट साफ आहे? हो. बघू बरं पाय बघू. So this is just the dressing that has been opened up. We have not yet dressed it, but what you see is less of pus. Pus is there, but on the downside it is foul smelling. But a lot of granulation tissue can be seen. The edges is much clear. The redness has reduced. This redness also has reduced. तिथे edema आहे, ते दाब बर किती आहे, खड्डा पडतो. खाली खाली खाली. You still have the edema there also. ताप नाही? ताप नाही. इकडली बाजू दाखव. हां ही आहे ना, ही हां, ते दुखतं. ते दुखतंय. Pain in the shin bone, that is complaining of shin bone pain. बाहेरची बाजू दाखवा.
बोला गावडे काका, कसा आहे गडबड? बरं आहे सगळं. काय बरं आहे? तुम्ही रडता आणि बरं आहे बी म्हणता, कसं काय कळत नाही मला. दुखायला लागल्यावर काय करू मग सांग. दुखतंय का? थोडंसं दुखतंय. प्रमाण कमी जास्त तेवढाच? कमी आहे प्रमाण. किती रुपये? 12 कमी आहे. बर. ताप नाही. झोप झोप बरी आहे. काल सकाळी गेलता ना आपण, कारण शनिवारी आणि रविवार गेला होता ना मध्ये. चालणं काय वाढलं का नाही? काहीच नाही. We had done the dressing yesterday morning and now we have opened up and cleaned the situation. You hardly see any in the center that we had removed the dead derbies. We have the granulation tissue coming up. The margins, the edges are much clearer. You don't have much infection or pus, though whatever little pus is there, it is much offensive. You have strong offensive odor of this, but there is a reduction in the swelling as well as the inflammation. You hardly can see any inflammation there, but the offensiveness is marked, less than what it was before. This leg also. किती रे जरा तू जर दाब रे विलास. खाली जा खाली अँकलच्या वरती. इथं कुठला आहे चाललात का नाही काका? थोडस चाललंय. किती घरातल्या घरात तरी चालता का नाही? होय. पाय टेकता का नाही? होय. नक्की. आज जेवण केलं का नाही? केलंय. काल उपास केला का? का नाही केला? बर, ठीक आहे. देतो औषध पुढचं आणि ड्रेसिंग पण. बोला काका, काय म्हणते आज तब्येत? बरी आहे. काय बरी आज? पाय वगैरे विषयी दुखला नाही, थोडासा दुखला. हा. झोप बरी लागली. हा. रोजच्या पेक्षा झोप बरी लागली. हा. अजून भूक काही विशेष नाही. अजून चांगलं करणं, मी कुठे फिरत नाही जास्त. तुम्ही सांगितलं थोडंसं फिरून ये. जरूर. पण रोजच्या पेक्षा बदल आज काय वाटतो? आज थोडंसं दुखावा कमी आहे. हा बदल वाटतो. दुखावा कमी आहे. अजून पाय थोडासा हलका वाटतो. पाय हलका वाटतो. अजून रोजच्या पेक्षा झोप जास्त बरी लागली का? दुपारी सकाळी लागली. बरी लागली. This is the dressing which has just has been opened up. We have not yet cleaned the wound. You can see today is there is very little of any pus discharge or purulent discharge, and also you can see the granulation tissue quite well. The offensiveness, which was very much marked till yesterday, the offensiveness has been reduced very drastically today. We can hardly get any offensiveness or offensive discharge from it. The discharge also is much less, while what we see here is also is much better, though there is a little bit of pus discharge in it, purulence is there, but yet in general it's much better. The edges are clear and the swelling around, the inflammation around the wound is also less. You sleep in the night. Blackness has to be reduced. दुखतं का आता पाय कुठं दाबलं तर? जरा दबाव. स्वेलिंग, फॉर द स्वेलिंग, बट दुखते. हा, त्याचं म्हणत होता तुम्ही. द स्वेलिंग इज स्टील देअर, द इडिमा स्टील देअर. कुठं दुखतं दाखवा बोट लावून. ते सगळं दुखत आहे. वरती जास्त. चालेल. ताप तर नाही की? ताप नाही, रात्री थंडी वाजते. रोज थंडी वाजते. रोज पण वाजतेच, पण रात्री पण जास्त. चालेल, देतो. हां, बोला काका, काय झाली गडबड? दुखावा कमी आहे. हां, दुखावा कमी आहे. किती कमी आहे रुपयात? 50%. पहिल्यांदा एवढ्या 4-5 दिवसात दुखावा आता कमी वाटतोय का? चाललात का चालला नाही? चाललो नाही विशेष. चालला नाही. मग दुखावा कमी कसा?
हे जे इथलं जे दुखत होतं ते दुखायचं कमी झालं. कोणतं दुखावा कमी झाला? हे जे शिरा आहेत नाही हा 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 ते दुखत होते ते दुखत नाही. हा त्याच्यात 50% कमी आहे. हा. तेवढ्यासाठी तर फोटो काढायला सांगितलं होतं. असं फोटोमध्ये काय आलं नाही ना? नाही का? नाव द पेन इज मच लेस. झोप कशी? झोप बरी झोप लागली का? हो चांगली लागली का? हो भूक? नाही आली भूक नाही. पोट साफ आहे. हो पाय भूक होता? नाही नाही इकडनं जातं. Now this is the wound that has been opened up today. This is just opened up wound without any dressing. But what we see today is no much pus. The wound is much clean. We can see a lot of granulation tissue. Also in the wound near on the ankle, you see a little bit of slough there, but the pocket is less, and the slough is also in the center that you can see, but the granulation is surrounding it. The swelling around is much less, and what he was saying, the pain on the shin bone has reduced quite well. This has been much better than before. The healing is very good. You can hardly see any pus in it. Swelling कितना है जरा दबा. दबाओ जोर में दबाओ. आता दुखतंय का? The swelling also is much reduced. दुखतंय का? हो प्रमाण तेवढाच कमी जास्त? ठीक आहे. काल हात लावू देत नव्हता तुम्ही. Yesterday the tenderness was so much that we could not press it so deeply. Also the swelling is much less today, and the tenderness on the shin bone also is much less. So in general the things are better. The offensiveness what we had also is. वास कसा आहे? वास आता जो वास यायचा आज नाही आज नाही आहे. The offensiveness also is much reduced. So in general he is much better than before. The report is done. ESR we did was 68. This is the X-ray chest. Abla X-ray of the leg. We have to rule out osteomyelitis, and we did this X-ray, where we see on this X-ray nothing much, and the report reads as follows. Left foot, left lateral aspect. ಹೇಳ್ರಿ ಕಾಕ काय सांगू काय सांगायचं. जवळचं चालू आहे. हा शनिवारी आपण केलं होतं. ह्या वेळेला आज 2 दिवसाचा गॅप झाला. नाहीतर आपण रोज ड्रेसिंग करत होतो. हो तर ह्या वेळेला 1 दिवस जास्त गेलं. हा. तर ते सहन झालं का झालं नाही. मध्ये कसं तुम्हाला 1 दिवस ड्रेसिंग केलं नाही की लगेच तुम्हाला फोन करून यायलाच होत. दुपारपासून त्रास व्हायला लागला होता दुपारपासून. हा पण काल दिवसभर तेवढं जाणवलं नाही. तेवढा जाणवलं. म्हणजे खेचलं गेलं तेवढं. घेतलं गेलं. आज दुपारपासून चालू झालं होतं. हा त्यामुळे इथं आल्यावर पण जास्त त्रास व्हायला म्हणून यायला भेटलं. हे दुखावा तसा विशेष नाही आणि मी चालत फिरत नाही, कारण जास्त चाललं तर दुखेल म्हणून मी चालत नाही. झोप झोप होते. भूक न म्हणावी अशी नाही. This is the dressing that has been opened after 2 days. Usually till now we had done the dressing daily. So because as the dressing was done daily, there was less pus discharge and the pain was less. But this was the first time that he could tolerate 2 days of or a gap of 1 day for the dressing, and he could pull on well. Now if you see this, what we see today is the pus is much clearer. The margins are much clearer. The granulation tissue is much better. The wound near the ankle has less slough in it. What slough you had before, the slough has reduced, but yet there is swelling around. The edema is there, but it's not that bad as it was before. जेवण जाते. There is no swelling much, edema much. खाली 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 खाली. तर दुखावा कसा आहे हाडातला? कमी आहे. किती कमी आहे? दाब ते चांगलं तिथंच. हां यू हार्डली कॅन सी एनी swelling in the
leg now. This swelling is a little bit of duration. Okay. चालेल, देतो औषध. We are done on 4/7 itself. Blood glucose fasting was 74. Postprandial was 127. 10 ml colorless, clear, acidic, albumin nil, sugar nil, ketone bodies nil, bile salts nil, bile pigments nil, pus cells 3 to 4, RBCs nil, epithelial cells 1 to 2, cast nil, crystals nil, amorphous material nil, bacteria nil, trichomonas nil. So the urine also has been much clear. बोला काका कसं आहे? काय बरं आता कधी केलं ते ड्रेसिंग आपण 2 दिवसाला करतोय ना? परवा दिवशी केलं होतं. काय झालं काल परवा दिवशी कसं होतं? काल दिवसभर ड्रेसिंग केलं नाही तर रोज चालू होतं. काय झालं काल दिवसभर न केल्याने? पाय दुखला, रात्री पाय दुखला थोडा, अजून जड झाला, अजून बोट वगैरे हलवताना थोडासा त्रास व्हायला, आणि नंतर पाणी फार वाहिलं, पाणी वाहिलं फार, अजून झोप, जेवण, बघू पाय, this dressing is done after 2 days. As usual, the upper wound is getting better, but what we had seen a lot of slough in the wound near the ankle. That slough also has lessened down now. The margins are clearer, but yet the wound healing is not that fast as we expected. There is swelling around the wound near. The redness is there, but not that bad as it was having before. दुखतंय कुठं? फक्त जखमा आहे तिथं खाली पाय टेका बरासा तिथं दुखते टेकताना. पण असं करू शकता का? बोट हलवा. काल ते करताना त्रास होतो, आता होतंय का? परवा इतके हलवता येत नाही बोट, परवा इतकं हात नाही बोट, परवा व्यवस्थित हालत होती, काही त्रास होत नव्हता. आता कमी हलायला कलर आहे बिकम सो ब्लॅक. तिथे कुठं दुखतंय का? दाबा ते दाबा चांगला जोरात. थोडा खड्डा पडतो का? खड्डा पडतो तिथं. ते तुम्हाला हाडाजवळ दुखत होतं ते कसं आहे? कमी ते हाड दुखत वरचं. हा ते नाही दुखत अजिबात आता. इतकी सूज कायम असते. तिथे सूज कायम असते. दुखतं का तिथं? नाही ठीक आहे, देतो. हा नमस्कार, बोला काका कसं आहे? काय बरं आहे? आपण आता शनिवारी केलं ना तुमचं ड्रेसिंग, तर ह्याला पण 2 दिवसानंतर केलं आपण, बरोबर आहे ना? आणि ह्या शनिवारी तुमचं औषधी बदललं होतं, त्याला सूज जास्त होती, सूज कमी झाली, अजून पण पूर्वीपेक्षा जडपणा कमी आहे का? जडपणा कमी आहे. ठणका. We had changed the remedy on Saturday. After that we can see the swelling of the leg which was seen more has reduced. The swelling has reduced. The wound also has been quite better. The slough which was there more on the near the ankle wound has been much less again. The slough is also much less. The slough here which was there is much less. And हलवा पाय जरा सही करा. हाँ बोट हलवा. आता हलतात का आता जास्त? इसकी swelling की जरा दबाव.
वो जो पहले खड्डे पड़ते थे ना, the edema also is much reduced. You can see the reduction in edema. फुटते करो फुटते. So दाबलं तर दुखतंय का? सूज कमी झाली म्हणजे. तिथं वरती दुखत होतं ते कमी. तेही कमी. गुड. औषध संपलं का? संपलं. ताप बीप काय? काल थोडासा होता संध्याकाळी. बाकी जेवण झोप आहे बरोबर व्यवस्थित आहे. चाल देत. बोला गावडे काका कसं आहे? बरं. नाही आता बरं म्हणजे आपण तसं तुमचं जे सुरुवात होऊन 1 महिना झाला बरोबर ना. 7/7 तुम्ही पहिल्यांदा आला आमच्याकडे. आज 11 आहे. 1 महिना 4 दिवस झाले आणि आला तर तुम्ही परवा शनिवारी. मग आता 1 महिन्यापासून काय आहे आणि परवापासून काय कसं सांगू शकाल? 1 महिन्यापूर्वी परिस्थिती आता नाही म्हणजे तशी खूप सुधारणा झालेली आहे. हां एक परवापासून शनिवारी करून गेलं तर शनिवारी काही त्रास झाला नाही मला. पण रविवारी सकाळी दुखायला लागलं. हां ठीक आहे. कुठं दुखत होतं ते? पण तुम्ही एवढंच दुखत होतं म्हणत होता तुम्ही. हा एवढाच भाग दुखत असा तसा इथं दुखतं. तेवढंच दुखतं ते खाली येत नाही. खाली जखम काय म्हणते? जखम बरी व्हायला. You have to show that margin which is getting better. What we see here in this situation is you can see the edges that are now are coming inside and are making a good healing situation. If you see in the center, you have quite good granulation tissue without any much of infection or slough, and the margins are getting healed and they are coming inside towards the center, from the periphery towards the center. This is how you can see the healing phase or the healing of the wound is occurring. As per the surgeon's opinion, it needs to have a skin graft, but rather than we are waiting for the skin graft. So you can see the edges coming inside and they are quite clearer and much healthier. What you see in the pocket also. What about the pocket? The pocket has quite been, the depth has gone. You hardly have any slough there, and that also is healing in the same fashion as the big wound is healing. So in general, the wound healing is quite good. What we see is the darkness or blackness of the skin around the ankle. ती हालचाल करताय का नाही होय. पायाची? अँड अ लिटल बिट ऑफ पेन. पण झोप लागते का? होय. पाय सरळ करा अगदी. दिस इज द सिच्युएशन ऑफ द अदर पार्ट ऑफ द लेग. समोरनं दाखवा. This is a small injury, small wound here. This might be because of the itching or putting of the डायनोप्लास्ट. ठीक आहे ठीक आहे करतो. परत 2 दिवसांनी बघू. कसं आहे सर? बोला. बरं आहे. काय बरं आहे? जखमा थोड्याशा बऱ्या झालेल्या आहेत. हां आणि खाजवायचं प्रमाण कमी आहे. हां आणि जो दुखावा होता तो कमी आहे. हां. बाकीचा काही त्रास नाही. पण अजून तुम्ही बेचैनी काय म्हणत होता? ते बेचैनी म्हणजे मानसिक आहे. ते राहता त्याला काही इलाज नाही. एखाद्या वेळेला बसलो कोणी काहीतरी डिस्टर्ब केलं की ते मग चिडल्यासारखं होतं. हां. मग ते चिडलं की मग त्रास होतो. आणि म्हणून मी एकटं सहसा बसायचा प्रयत्न करत नाही. हां. मग असं इकडे तिकडे येईन किंवा गप्पा मारत कोणाशी तर उभा असं करतो. कंपनीमध्ये असेल तर बरं वाटतं. बरं वाटतं. एकटा असेल उलट त्रास होतो. त्रास. पण तो बेचैनीपणा कशा? कोण बोललं तर होत आहे का न बोलता सुद्धा होतं का एकटेपणामुळे होत आहे? न बोलल्यावर सुद्धा होतो काही वेळेला. अक्षरशः आता बसलं असं मग असं घाम यायला सुटतो. इथं कोरडं पडते. पाणी प्यावंसं वाटतं. कुठं कोरड पडते? घशात. हां. मी जाऊन पाणी वगैरे पितो. हां. आणि मग थोड्या वेळ इकडे तिकडे मेंदून शांत व्हायचा प्रयत्न करतो. पण नाही काही वेळ झाला तर मग तसंच बसून राहतो. नाहीतर मग पडतो निवांत डोळे दाखवून. एक अर्धा पाऊण तासाने. पण झोप लागते का? दुपारी नाही झोप. अशी बेचैनीच्या वेळेला नाही. डोळे मिटून पडायचं. गप पडायचं. पण बेचैनी म्हणजे काय? असं
इकडून तिकडं तिकडून इकडं असं फक्त फिरणे. माइंड कंट्रोल आपण करून माइंड हे कंट्रोल राहतं ना, ते राहत नाही. ते राहत नाही. मग कुणाशी जाऊन गप्पा मारला तर बरं वाटतं का? होय. If you see the wound has been really doing well. This is the dressing done after 2 days of last dressing, and you can see the margins coming up, coming inside, ingrowing of the pore situation, and granulation tissue also quite well. There is no overgrowth of the granulation tissue which was there initially, and you can see the well formed margin of healed ulcer. Similarly is for the wound near the ankle, which is also healing quite well. The blackness also is reducing, though there is swelling. Jara shinbon tikade shinjal dabo re. Little bit of swelling is still seen, but this is expected. तिथं दुखावा नाही ना आता दाबलं तिथं? दुखतं ना तिथं. खूप दुखतंय का? थोडंसं दुखतं. कुठून कुठपर्यंत दाखवा बरं. एवढं सगळं बोटं हलवताय. होय. बाकी सगळं भूक जेवण बरं आहे. झोप कशी आहे? झोप व्यवस्थित लागतं. चांगली लागते. झोपेची काय तक्रार नाही. चला ठीक देतो. बोला का काय म्हणते तब्येत? बरी आहे. पेपर बरी आहे म्हणजे काय? ते दुखावे होते ना, दुखावे दुखावे आहे. प्रमाण किती? 15 ते 20% आहे. इथं जे वरती दुखत होतं ते 15 ते 20%. हा, आणि खाली दुखत होतं ते ते थोडंसं कमी झालं. ते पण चालणं फिरणं वाढलंय का नाही वाढलंय? थोडंसं वाढवलं. किती? साधारण 1 महिन्याभर चालतं. महिलभर चालता. ड्युटी अजून जॉईन केलेली नाही. वा. बाकी झोप बरी आहे. बरी. भूक लागत नाही. लागत नाही. पसळ ठीक आहे. लघवी ठीक आहे. हो. भूत जखमाचं काय झालं? कुठपर्यंत आलं गाडी? मध्यंतरी 2-3 दिवस कशात असं ओढल्यासारखं वाटायचं हा हा. आणि टोचल्यासारखं वाटायचं. मग काल त्याने औषध दिलं, थोडं कमी झालं. तेही कमी झालं. आज नाही, पण आज असं म्हणजे अजून तयार दुखतंय कशा. बर. ही इथं ओढायचं ते कमी झालं. ते पण कमी. सारखं असं साफ करावं लागतं का? नाही तसं काही वाटत नाही, पण ते ओढा लागलं की पाणी प्यावंसं वाटतं आणि दुखतंय. कशाला काहीतरी गार गरम काय बरं वाटतं? गार बरं वाटतं. गार बरं वाटतं. जखम काय म्हणते? What we see in this wound is, you see the process of healing. Yes, the margins are going inside and the healing process is being done quite well. You can see the margin quite well. Also you have a healing spot coming up, the fibrosis of the tissue. Fibrosis of the tissue coming up. There is quite good margin which is coming inside. It may take time, but definitely it is towards the process of healing. You don't have any secondary infection nor you have any pus inside. The edema is also reduced, much reduced, but you still have the edema. If you see the wound near the ankle, the wound near the ankle also is healing quite well. The margins also are converging inside, so this is a better situation. The swelling, edema is much reduced. The blackness, what you could see, is also much reduced. He can walk. पाय टेकता का नाही? He can walk. तिथे दाब रे. स्वेलिंग आहे का? edema is much reduced. वरती. So edema is much reduced. दुखावा कुठं कुठं आहे आता? इथं मांडीला नाही. आणि इथे वर इकडे खाली थोडासा नाही. तर जखमाजवळ
जखमेजवळ आतल्या बाजूला थोडंसं काही वेळात दुखतं. बस, नाहीतर नाही. हे जे हाड दुखत होतं ना पूर्ण, ते सध्या नाही. काही नाही दुखत. ठीक आहे, चालेल. बोला, काय काय झाली गडबड? आता तुमची शेवटचा व्हिडिओ आम्ही घेतला होता 27 तारखेला, बरोबर आहे ना? त्याच्यानंतर पुढं काय काय झालं? सध्या भूक लागत नाही. किती दिवस झाले? 3-4 दिवस. हा, 3-4 दिवसातच. अजून काय? पुन्हा कालपासून तुला व्हायला लागले. किती झाले? काल 6 झाले, आज सकाळपासून 4-5 झाले. कसे होतात? पाणी पोट गुडगुडत आहे, दुखत आहे? नाही, गुडगुडत वगैरे दुखत. गुडगुडत नाही, दुखत नाही. अजून पुन्हा एकटं वगैरे फिरायला किंवा कुठं चाललं तर भीतीदायक वाटतं, आणि भीती वाटायला लागली की मग त्रास होतो, घामेघूम होऊन जातो. आणि नंतर मग एक अर्ध्या पाऊण तासानंतर बरं वाटतं. आपणच बरं वाटतं? नाही, जवळचा माणूस कोणी जवळ असला की मग बोललं की कमी होतं. हां हां. पण जवळचा माणूस लागतो. जवळचा माणूस भेटला किंवा दिसला की मग आपलं कोणी तर आहे, समाधान वाटतं. नाहीतर नसेल तर काय होतं? मग कुणाचा तर आधार घ्यावा असं वाटतोच. पण तुम्ही एकटे ड्युटीवर चालू केले का जायला? नाही. मग कसं काय असं एकटे कुठं? काल मोहोळला जायचं होतं, जरा काम होतं म्हणून गेलो तो मी एकटा. हां. इथून घरापासून रिक्षा केली, स्टँडला जाईपर्यंत त्रास व्हायला लागला. तिथं परत बुक स्टॉल जवळ उभा राहिलो खूप, एक अर्धा तास. मग जरा पिंकीची वडील आल्यानंतर आम्ही लोक पुढे गेलो, मग जरा बरं वाटलं. बर, अजून काय? पायाचा दुखावा कसा आहे? 90% ते वरती दुखत होतं कमरेत, ते 10-15% आहे. अजून मधून कधीतरी दुखत. झोप बरी आहे, लागते आता? हे नवीनच आता सुरू झालेलं जुलाब तर आता हे हवामानाचे कालपासूनच. काय खाण्यापिण्यात बदल झालं का? काय नाही. बरं, जखम काय झालेली आता? पोट गच्च राहिल्यासारखं वाटतं. इफ यू सी द वुंड नाव, you see more granulation tissue, rather granulation tissue has been more formed. You can see the thickness of the granulation tissue while the margins are converging inside, but yet you have a lot of wound that has to be cleared up. You see in the center again a healed spot. Margins are encroaching inside. No pain. Yet a long way to go. This is the wound near the ankle. It's also quite healing well. Small central part is remaining. The blackness is there but less than before. There is no much heat or redness around the part. पायाची सूज नाही ना? बघू वळवा पाय. पण ह्याच्यात ठणका नाही आता किंवा दुखावा नाही. There is a rather overgrowth of the granulation tissue. Elevations. See the elevated part here in the center elevation near the spots. Okay. देतो जुलाबा करताही देतो. ठीक आहे, बोला काका. सध्या काय बरं आहे? तुम्ही किती दिवसांनी आलात आता? शनिवारी कुठल्या? कालच्या शनिवारी. बर, 27 हो. जखम काय भरत आलेली? बाकी तक्रारी होत्या त्या जवळजवळ 90% संपले. कालपासून परत ब्लिडिंग व्हायला परसगडला. अजून काय नाही, खास बीज काय? थोडीशी आहे. बर, कालपासून परत ब्लिडिंग सुरू झालं? काही कारण? काल संध्याकाळी आणि आज सकाळी दोन्ही वेळेला गेलो तर थोडंसं पडलं. काय उपास झाला? खाण्यात काय बदल झाला? उपास होताच. काल होता. खाण्यात काही बदल उपासाचा? काय नाही, साबुदाणा खिचडी खाल्ली आणि संध्याकाळी. जखमाची काय परिस्थिती? बरी आहे. खालची जखम पूर्णपणे भरत आली. वरची थोडीशी राहिली आहे. You can see the
margins being coming inside, small island in between also, but yet a long way to go. ह्याच्यात दुखावा वगैरे काय? थोडस अजून मधून इथं चमक आल्यासारखी वाटतं. कुठं? त्या इथे. तिथेच तेवढी, बाकी कुठं नाही. इथून इथंपर्यंत तेवढी चमक येते. पण आता उभं राहणं चालणं आहे का? आहे की चालणार. This the wound over the ankle has totally dried out. You hardly have the wound here. कामाला चाललात म्हणजे? हो. कधीपासून? काल गुरुवारी एक दिवस केलं, परत कालपासून कंटिन्यू. सोमवार मंगळवार काल 2 दिवस केले. उभं राहणं चालणं सगळं चालू केलंय. चालू. आता हा ब्लिडिंगचा त्रास सोडला तर बाकी काय नाही? काय नाही. तिकडे काय नाहीच? इकडे काय सूजबीज काय नाही? थोडीशी असते आणि दुखावा? आता दुपारी 9-10 तासाचे पाय हे करावे लागतात, तर थोडीशी इथं सूज येते. झोप व्यवस्थित आहे. भूक कसं आहे आता काका? एकदम ठीक आहे, मजेत आहे. जखम बरी झालेली आहे, पाय फक्त सुचतो. बरं. आणि डोकं थोडंसं दुखतं, बाकी काय नाही. खोकला कसा आहे तुमचा? मागच्या वेळी तुम्ही व्हिडिओ घेतला तेव्हा खोकला, सर्दी बंद झाली. बरं. ब्लिडिंग पडत होतं ते पण बंद झालंय. बरं. पोट साफ होते का व्यवस्थित? व्यवस्थित होतं. बरं. पाणी वगैरे भरपूर पितो. झोप व्यवस्थित आहे. सध्या काही त्रास नाही तब्येतीचा? कशाचा त्रास नाही. जखम बघू तुमची? एक जखम पण व्यवस्थित झाली. ते खालची जखम पूर्णपणे भरली, वरची थोडीशी आहे. त्याच्यामध्ये दुखावा वगैरे काय? इथं थोडंसं दुखतंय कधी कधी. जास्त वेळ बसल्यावर दुखतं का? नाही, असं अचानकपणे दुखतं आणि मग बंद होतं. सारखं दुखत नसतं? नाही. चालताना वगैरे काय दुखतं? नाही. You see, there is slightly swelling. There is not much inflammation. हा बोला गावडे काका, काय म्हणते तब्येत? बरी आहे? हो. काय बरं आहे? तब्येत पण बरी आणि पायाची जखम पण बरी झाली. हा. पायावर सूज येत होती, ती कमी होत चालली. सूज कमी होत हा. दुखावा पण तो जवळजवळ कमी झाला. दुखावा कमी झालाय. हो. ड्युटी फुल चालू आहे का अर्धवट चालू आहे? नाही, 9-9:30 वाजता जातो, संध्याकाळी 7-7:30 परत येतो. म्हणजे चालू आहे ड्युटी. अजून जी दुसरी तक्रार आहे ती खोकल्याची, खोकल्याची वगैरे सगळं कमी झाले. पाईलचं त्रास नाही, काही पाईलचंही काय नाही, व्यवस्थित आहे. पसड साफ होते, खडा नाही, दुखावा नाही, काय नाही, काय नाही. साधारणतः आपलं हे सगळं चालू झालं तर 7/7/08. किती 5 महिने झाले की? 5 महिने. 7 तारखेला 5 महिने पूर्ण होतात. 5 महिन्यात पूर्ण व्यवस्थित सेटल झालं. 5 महिने लागले. ह्या दरम्यान हे सगळे उतार चढाव करत करत 5 महिन्यात मोकळं झालं, पोचलो. गाडी जागेवर पोचली. चला बघू मग आता जखम. व्हॉट वी सी हिअर इज द होल subsided in a 5 months period of time. The wound near the ankle also has been dried out and subsided. We hardly need any dressing. The swelling also has been much reduced on the foot. His other complaints also have gone down, so he needs no dressing. The scar only is remaining, otherwise there is no discharge, no wound, nothing. So this is a battle of 5 months. You see, no swelling at all. कुठं आता तिथं दाब रे जरा, स्वेलिंग आहे कुठं फुटला आणि ह्याला दुखतं कुठं इथं? सूज आहे थोडी अजून वरती. काळसरपणा कसा आहे? कमी होत चाललं. काळसरपणा बी कमी होत चालला. चालतंय, व्हेरी गुड. आता काय ड्रेसिंगची काही आवश्यकता नाही. काही लागलं तर तुम्ही कळवणे, लागलं तर औषध, नाही तर नाही. फक्त नाहीच काय त्रास पण काही नाहीच, फक्त खोबरेल तेल त्याला लावणे, दुसरं काय करायचं नाही. ठीक आहे, ओके.